चंद्रपूर शहरातील तुकुमच्या विवेकनगर प्रभाग क्रमांक 3 मधील नागरिक चांगलेच वैतागले आहेत. प्रभागातील प्रमुख रस्ता हरवल्याने नागरिकांवर ही वेळ ओढवली आहे. ब्रेक घेत येणाऱ्या पावसाच्या पाण्यात हा रस्ता हरवला असून आधी मोठमोठे खड्डे आणि त्यात पाणीच पाणी आहे. त्यामुळे या भागातील रहिवासियांचा मार्गावरील प्रवास जीवघेणा झाला आहे. विशेष म्हणजे हा प्रभाग महापौर विरोधी पक्ष नेत्याचा असून काही दूर अंतरावरच त्यांचं वास्तव्य आहे. असं असतानाही त्यांचं याकडे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांमध्ये रोष आहे. आपल्या टीव्ही स्क्रीनवर दिसणारा हा रस्ता चंद्रपूर शहर महानगरपालिका हद्दीतील गजबजलेल्या व प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या प्रभाग क्रमांक 3 आहे. नगरसेवकांपैकी एक महापौर आहे तर काँग्रेसचे नगरसेवक हे विरोधी पक्षनेते आहेत. अशा या महत्वाच्या प्रभागातील हा प्रमुख रस्ता असून शाळा, दवाखाने, बँक, मंदिर, गुरुद्वारा, दुकाने याच रस्त्यावर आहे. शहर, तुकुम परिसर व बंगाली कॅम्पकडे ये जा करण्यासाठी नागरिक याच रस्त्याचा अवलंब करतात. त्यामुळे दिवसभर या रस्त्यावर वाहनांची तशीच विद्यार्थ्यांची वर्दळ असते. पण आज हा रस्ता स्थानिक रहिवासी आणि वाहनधारकांसाठी धोकादायक झाला आहे. या रस्त्यावर जागोजागी मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे आपल्या प्रभागातील नगरसेवक, महापौर व विरोधी पक्षनेते झाल्यामुळे रस्त्याची समस्या सुटेल, उत्तम दर्जाचा रस्ता निर्माण होईल अशी साधी अपेक्षा नागरिकांची होती. परंतु समस्या जैसे थेच असल्याने नागरिकांची घोर निराशा झाली. आजवर नागरिकांनी या रस्त्यावरून कसाबसा प्रवास केला, त्यानंतर अमृत योजनेसाठी झालेल्या खोदकामामुळे, हल्ली सुरू असलेल्या नाली बांधकामामुळे आणि यासाठी टाकून असलेल्या रेती व गिट्टीमुळे नागरिकांची डोकेदुखी वाढली. रस्त्याच्या या दुर्दशेमुळे नागरिक जीव मुठीत घेऊन प्रवास करू लागले. आता मात्र त्यांचा हा प्रवास व रस्ता खरोखर जीवावर उठला आहे. चंद्रपूरमध्ये सध्या अधूनमधून कधी रिमझिम तर जोरदार पाऊस होत आहे. त्यामुळे या रस्त्यावरील खड्ड्यात पाणीच पाणी साचून असल्याने रस्ता दिसेनासा झाला आहे. म्हणायला हा विवेकनगर प्रभाग व तुकुमचा मुख्य रस्ता आहे. परंतु आज या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. जिथपर्यंत नजर व रस्ता जाईल तिथपर्यंत फक्त आणि फक्त खड्डेच आहेत. परिणामी नागरिकांसह वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत असल्याने किरकोळ अपघात होण्याची घटना नित्याचीच बाब झाली आहे. पावसाची झळ सुरू होण्याआधीच ही परिस्थिती असल्याने या प्रभागातील नागरिक आणि वाहनधारक त्रस्त झाले आहेत. प्रवीण गोंगले, प्रतिनिधी महावाईस न्यूज, चंद्रपूर. विद्याविहार आहे, न्यू इंडिया आहे, संस्कार कॉन्व्हेंट आहे, अशी शैक्षणिक संस्था भवानीभाई शाळा आहे. या ठिकाणी आपण बघत असतो की शाळेचे विद्यार्थी आपल्याला जाताना या ठिकाणी दिसत आहेत. एवढ्या महत्त्वाच्या रस्त्यावर गेल्या अनेक वर्षापासून ही आजची घटना नाही, म्हणजे मागील 2-3 वर्षापासून या रस्त्याची दुरावस्था आहे. आणि या प्रभागामध्ये मी महापौर राहतात, माजी उपमहापौर राहतात, त्याच्यानंतर सिटू सदस्यसुद्धा 2 सिटू सदस्य या भागामध्ये राहतात. 5-7 नगरसेवक या भागामध्ये सत्ताधारी पक्षाचे आहेत. असं असताना त्यांना हे सगळं दिसू नये मला याचं नवल वाटतं. आम्ही अनेकदा या भागामध्ये उपायुक्त आयुक्त असतील किंवा महापौर असतील, आम्ही त्यांना अनेकदा निवेदन देऊन या रस्त्याच्या समस्येकडे लक्ष वेधलेलं आहे. हा रस्ता याच्यासोबत माउंट कॉन्व्हेंट रस्ता आहे, त्या या रोडवरच महापौर महोदयांचं निवासस्थान आहे. त्यांच्या घरासमोरच्या रस्त्यावरसुद्धा ही अवस्था डबकं साचलेलं असतं, पाणी रस्ता फुटलेला आहे. आम्ही त्यांना म्हटलं त्या रस्त्याची तुम्ही दुरुस्ती करून द्या. मुलं या ठिकाणी पडतात, अनेक जण या ठिकाणी वाहनधारक आपण पडलेले पाहता. आता या ठिकाणी थोड्यावेळी एक वाहनधारक वाहनचालक पडलेला आहे. तर या महत्त्वाच्या रस्त्याकडे आपलं लक्ष नाही. सत्ता आहे आपली, राज्यात आहे, केंद्रात सत्ता आहे, महापालिकेत आपली सत्ता आहे. एवढं सगळं असून तिजोरीची चाबी असणारे वित्तमंत्री या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. एवढं असून आपल्याला आपला निधी जातो कुठं, आपण कुठे खर्च करता. किमान गरजा ज्या आहेत, मोठ्या मोठ्या बिल्डिंग आणि मोठमोठे वॉलकंपाऊंड बांधण्यापेक्षा किमान रस्त्याच्या समस्या आपण जर दुरुस्त केल्या, जर आपण सोडवल्या, तर लोकांना दिलासा मिळेल, सत्तेचा काही फायदा होईल. आम्ही खरं म्हणजे आमचं दुर्दैव असं की आमच्या प्रभागामध्ये आमच्या महापौर आहेत आणि ज्यांची सत्ता आहे अशा महापौराविषयी. दुसरी गोष्ट अशी की दुसरं दुर्दैव आमचं असं की 7 नगरचे लोक इथे आणि विरोधी पक्षनेतासुद्धा आमचा आहे. हे एवढं असूनसुद्धा आमची ही दोन्ही बाजूची, आता तुम्ही इथून तर तिथपर्यंत बघताय गुरुद्वारापर्यंत, अगदी दयनीय अवस्था रोडची झालेली आहे अनेक दिवसापासून. आणि पुढेसुद्धा तुम्ही बघताय तिकडे बघा तिथून रोडकडे कशी अवस्था आहे. एवढंच नव्हे तर हा गुरुद्वाराकडे जाणारा रस्ता आहे हा सुद्धा अत्यंत इथे खराब झालेला आहे. म्हणजे एक वेळ नाही तर अनेकदा आम्ही सांगूनसुद्धा, सूचना देऊनसुद्धा त्या लोकांनी केलेलं नाही, हे मंजूर झालं आहे असं आम्हाला सांगत दरवेळेस आम्ही निराश होतो आहे त्या वार्डातले लोक. आणि अशा अवस्थेत अतिशय महत्त्वाचा हा रस्ता असताना या ठिकाणी
या लोकांनी दुर्लक्ष केलं हे मात्र आमचं दुर्दैव. ते लवकरात लवकर हे काम करावं आणि लोकांना न्याय मिळवून द्यावा अशी ही आमची अपेक्षा.